शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत? मजेत आहे, मजेतच राह सगळेजण. तर मी आज बनवणार आहे ढोशाची चटणी. ढोशाची चटणी कशी बनवतात ती दाखवते मी तुम्हाला. बघा काय काय सामग्री लागते. शेंगदाणे घेतले आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, ओलं खोबरं आहे ते वाळलेलं आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे आणि ह्या डाळ्या आहेत. आणि फोडणीला काय काय लागतं ते बघा. हे पहा, फोडणीला मी राई घेतलेली आहे, कढीपत्ता घेतला आहे आणि दोन मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. हे सगळी सामग्री मी आता दळून घेते छान आणि मग फोडणी देताना मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. हे बघा, मी मेहंदी केसांना लावली आहे म्हणून माझे हात लाल दिसत आहे. हे बघा गाईज, आपली चटणी झालेली आहे मस्त मिक्सरमध्ये बारीक. आता मी ही या भांड्यात काढते आहे आणि मग आता मी गॅसवरती छोटस पातीलं ठेवलेलं आहे, त्याच्यात मी तेल टाकणार आहे हे तडक्यासाठी. आणि ते मस्त कडक गरम झालं का मग त्याच्यात मी मोहरी टाकेल पहिले, मग कढीपत्ता आणि मग आपली दोन लाल मिरच्या टाकेल. हे बघा, मी रात्री तांदूळ भिजत घातले होते काल दुपारी 5 वाजता आणि मग ते रात्री दळले, घरीच दळलं मी. बघा किती सुंदर पीठ झालेलं आहे. हे बघा, ते विकत नाही आणत, मी घरीच बनवते. घरी बनवलं म्हणजे मुलांना मनसोक्त खाता येतं. हे बघा, हे चटणी मी सगळी काढून घेते याच्यात. तुम्हाला किती पातळ करायची ते करू शकता तुम्ही. आपली चटणी तडका द्यायच्या अगोदर मी आता हे थोडं मिक्सरचं भांडं धुवून घेईल, थोडस पाणी टाकेल मी याच्यामध्ये, म्हणजे जास्ती घट्ट पण ती बरी नाही वाटत, थोडी पातळ राहिली म्हणजे ढोशांसोबत आपल्याला खाता येते. जास्ती नाही घेणार मी, थोडंच घेणार. हे बघा, हे सगळं मस्त स्वच्छ धुवून घेते मी आणि मग याच्यात टाकते, मग तडका देते. हे बघा, मी एवढी चटणी अशी, एवढी जास्ती पातळ पण नाहीये, जास्ती घट्ट पण नाही, आपल्या ढोशाला लावून खाता येईल तशीच बनवली आहे मी. आता मी मीठ टाकते याच्यात फोडणी द्यायच्या अगोदर, म्हणजे मीठ आपलं छान त्याच्यात मिक्स होईल. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, मी अर्धा चमचा टाकते, जास्ती नाही टाकत. मी थोडी साखर पण टाकते, म्हणजे थोडीशी गोड आणि तिखट. हे बघा, एवढीच टाकते, माझ्या मुलांना नाही आवडत जास्ती, त्यातून पण थोडी कमी करते. हे बघा, मी मस्त पैकी छान मिक्स करून घेते. आता मी तडका देते बघा. हे बघा, मी गॅस बंद केलेला आहे. हे बघा, आपल्या मिरच्या पण टाकले. आता हा तडका मी याच्यात टाकते. मस्त मिक्स करून घेते आणि झाकण ठेवते मी त्याच्यावर. झाकण ठेवून 5 मिनिटं राहू देते. हे बघा गाईस, 5 मिनिटं मस्त झाकून ठेवले होते, किती सुंदर झाली आहे आपली चटणी. बघा जवळून अजून खूप छान झालेली आहे. आता मी ढोसे बनवायला घेते आणि मग तुम्हाला पूर्ण दाखवते डिश सजवून कशी झालेली आहे माझी चटणी आणि ढोसे. हे बघा, झाले ढोसे. बघा आपले घरगुती पिठाचे ढोसे आहेत ते, घरी बनवलेलं पीठ आहे ना आपल्यावालं त्याचे. हे बघा आपली चटणी पण मुलांचं खाऊन झालं आहे आणि चटणी खरंच खूप म्हणजे खूपच सुंदर झालेली आहे. कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग, बाय.